केस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी, दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती। बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त फक्त शिवसैनिकच नाही तर प्रत्येक जण अभिवादन करत कृतज्ञता व्यक्त करतो। त्यात बाळासाहेब आणि केंद्रीय मंत्री नारायण राणे हे राजकारणातील गुरु शिष्याचं नातं सर्व महाराष्ट्राला परिचित आहे। आज बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त नारायण राणेंनी गुरुस्मरण करत आपल्या मनातील भावनांना शब्दातून वाट मोकळी करून दिली आहे। केंद्रीय मंत्री नारायण राणे पत्राद्वारे काय म्हणालेत पाहूया। आदरणीय बाळासाहेबांच्या निधनाचं वृत्त मी टेलिव्हिजनवर पाहिलं। माझ्या हृदयात भावनांचा कल्लोळ उसळला होता आणि त्यांच्यासोबत घालवलेल्या कितीतरी क्षणांच्या आठवणीनं माझे डोळे पाणावले होते। माझ्यात उचंबळून येणाऱ्या भावनांना मी कागदावर शब्दांतून मांडण्याचा प्रयत्न केला। सेना सत्तेवर आहे की नाही या गोष्टींचा त्यांच्यावर कधीच परिणाम झाला नाही। ते नेहमीच आपल्या बोलण्या वागण्याची राजशाही शैली तशीच राखून असत। त्यांच्यासारखे खरोखर तेच एकमेव होते। आपल्या काम करण्याच्या खास पद्धतीमुळे त्यांना राष्ट्रीय पातळीवर प्रतिष्ठा मिळालेली होती। असं व्यक्तिमत्व माझ्या गुरुस्थानी आहे हे सांगताना मला अभिमान वाटत असे। साहेब, आपल्या शेवटच्या दिवसात मला आपल्याला भेटता आलं नाही याची मला आयुष्यभर खंत राहणार आहे। साहेब अतिशय दयाळू स्वभावाचे होते। ते पक्के राजकारणी कधीच नव्हते। आपलं माणूसपण त्यांनी शेवटपर्यंत जपलं। आपल्या तीक्ष्ण बुद्धीनं आणि परोपकारी स्वभावामुळे त्यांना समाजाच्या सगळ्या थरातून मित्र आणि अनुयायी लाभले होते। 1966 मध्ये मराठी माणसाची एकमेव आशा म्हणून त्यांनी शिवसेनेची स्थापना केली आणि त्यानंतर त्यांनी कडव्या हिंदुत्वाचा पुरस्कार केला। त्यामुळेच मराठी माणूस आणि माझ्यासारखे तरुण त्यांच्याकडे चुंबकासारखे आकर्षित झाले होते। पक्ष चालवताना आपल्या पक्षाच्या माणसांवर ते प्रेमाचा जो वर्षाव करीत आणि जो विश्वास दाखवीत, त्यामुळे ती माणसं त्यांच्यासाठी जीवावर उदार व्हायलाही मागे पुढे पाहत नसत। ते आपल्या माणसांची नेहमीच काळजी घेत आले होते। दुःखाच्या प्रसंगी ते विचारपूस करायला ते कधीही विसरले नाही। अशा वागणुकीमुळेच ते आपल्या पक्षाचेच नाही तर अवघ्या महाराष्ट्राचे लाडके नेते होते। मला स्वतःला साहेबांचं खूप प्रेम मिळालं। त्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला होता। मी आज जो आहे तो त्यांच्याचमुळे आहे हे कबूल करण्यात मला कसलाही कमीपणा वाटत नाही। माझ्या राजकीय यशात साहेबांचा सिंहाचा वाटा आहे। माणसानं विचारानं श्रीमंत असावं आणि ही श्रीमंती त्यानं वाटत राहिली पाहिजे, हा त्यांचा विचार माझी नेहमी पाठराखण करत राहिला। शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री ते विरोधी पक्षनेता असा माझा जो अविश्वसनीय प्रवास झालाय तो केवळ बाळासाहेबांच्यामुळे शक्य झालाय। त्यांनी आपला भक्कम पाठिंबा दिला। म्हणूनच मी माझ्या मुख्यमंत्री पदाच्या उण्यापुऱ्या 9 महिन्यांच्या कारकिर्दीत लक्षात राहील असं काम करू शकलो। त्यांचं धैर्य जेवढं जबरदस्त होतं तेवढं माणसं ओळखण्याचं कौशल्य देखील कौतुकास्पद होतं। त्याच्याही पलीकडे जाऊन ते जगातल्या अव्वल दर्जा प्रतिभावंत व्यंगचित्रकारांपैकी एक होते। लेखक आणि संपादक म्हणून ते किती उच्च दर्जाचे होते ते त्यांनी आपल्या सामना आणि मार्मिक या प्रकाशनांमधून दाखवलंच आहे। आपल्या जबर इच्छाशक्तीच्या जोरावर त्यांनी सेनेला कोणत्याही संकटातून सही सलामत बाहेर काढलंय। त्यांनी कधीही धर्माबाबत किंवा राष्ट्रीय हिताबाबत कसलीच तडजोड स्वीकारली नाही। घायाळ करणारं वक्तृत्व आणि रोखठोक स्वभाव असूनही त्यांना सगळ्या क्षेत्रात मित्र लाभले आणि अवघ्या भारतात त्यांना नेता म्हणून लोकप्रियता मिळाली। 39 वर्ष मला लाभलेल्या त्यांच्या सहवासातल्या आठवणी आणि त्यांनी मला दिलेलं प्रेम याबद्दल लिहिता लिहिता कागद संपून जाईल, पण आठवणी संपणार नाहीत।
आपल्या शेवटच्या दिवसात त्यांची मृत्यूशी झुंज सुरू होती. मला वाटलं ते याही वेळेस मृत्यूला चकून बरे होतील, पण ते आपल्यातून निघून गेले. मी घेतलेल्या निर्णयानं त्यांना खूप यातना झाल्या असणार आणि त्याबद्दल मला आजन्म दुःख राहणार आहे. पण त्या परिस्थितीत माझा नाईलाज झाला. काही लोकांच्यामुळं मला तो निर्णय घेणं भाग पडलं. असो, आता त्याबद्दल बोलून काही फायदा नाही. साहेब, तुम्ही माझ्या आईवडिलांपेक्षा जास्त प्रेम मला दिलं. सेना सोडून बाहेर पडल्यावर देखील तुम्ही मला 2दा फोन केले. तुमच्या हृदयाच्या मोठेपणाचा आणखीन कोणता पुरावा द्यावा? त्यांची प्रकृती बरी नसताना मला त्यांना भेटायचं होतं. ते करता येत नसल्यामुळे मी प्रचंड अस्वस्थ होतो. त्यांना शेवटचं पाहण्याची संधी मला मिळू शकली नाही आणि ते आपल्यातून निघून गेले. साहेब, मी आपल्याला शेवटचा नमस्कारही करू शकलो नाही. मला क्षमा करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंती दिनानिमित्त बाळासाहेबांच्या आठवणी शब्दात मांडताना केंद्रीय मंत्री नारायण राणे भावनावश झाल्याचं दिसून येत आहे. राजकारणातील गुरु शिष्याची अनेक उदाहरणं आहेत, परंतु बाळासाहेब आणि धर्मवीर आनंद दिघे, बाळासाहेब आणि नारायण राणे यांच्यातील या नात्याची बातच निराळी आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.